देशभर स्वातंत्र्य दिनाचा उत्साह पाहायला मिळतोय. मात्र अलिबागमध्ये विद्यार्थ्यांना गुडघाभर पाण्यामध्ये उभं राहून ध्वजारोहण करण्याची वेळ आलेली आहे. पाण्याच्या प्रवाहाचा नैसर्गिक मार्ग अडवल्यानं शाळा परिसरामध्ये पाणी साचत असल्याचं समोर आलंय. पावसाळ्यामध्ये विद्यार्थ्यांना याच पाण्यामधून वाट काढावी लागते. गेल्या 25 वर्षांपासून हीच परिस्थिती कायम असल्याचं सांगितलं जाते. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तिरंग्याला सलामी देण्यासाठी विद्यार्थ्यांना गुडघाभर पाण्यामध्ये उभं राहावं लागतंय. अलिबागच्या एका शाळेमधली ही संपूर्ण दृश्य आपण पाहतोय. आज देशभरामध्ये स्वातंत्र्य दिनाचा उत्साह साजरा केला जातोय. मात्र या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना गुडघाभर पाण्यामध्ये बसून उभं राहून ध्वजारोहण करावं लागले. रायगड जिल्हा परिषद शहापूर शाळेची काय अवस्था आहे बघा.